अबालवृद्धांचा लाडका श्री गणेश गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सर्वांसोबत वास करतो. मोदक आणि नेवऱ्यांचे नैवेद्य दाखवून त्याचे लाड पुरवत असताना त्याची विधिवत पूजा कशी करायची याबाबत जाणून घेऊया सविस्तरपणे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच हिंदू धर्मात गणेश चतुर्थीची आम्ही मानतो. ह्या दिवशी पूजा कशी करावी, साहित्य सकल तुम्हाला कृती करून दाखवतो. तुम्ही व्यवस्थित योग्य तऱ्हे त्याचा उपयोग करून घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. काय काय लागणारं साहित्य तर तांब्या, पंचपात्री, पेळी, तामण, गणपती पूजन, गणेश पूजा, गणपती, रिद्धी सिद्धी, उमेश्वर, त्याच्यानंतर फळं, विड्या, नारळ, गंध, हळद, कुंकू, सिंदूर, नैवेद्याला पंचखाद्य, अगरबत्ती, कापूर, निरांजन, पंचारत, पंचामृत, सर्व साहित्य, दुर्वा, तुळशी, बेल, फुलं एकत्र करून पूजा करतात. दिवशी पुराणोक्त घरोघरी हिंदू धर्म सगळे पुराणोक्त पूजा करतात आणि करावी तीच आज तुम्हाला करून दाखवतो कृती सहित. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आचम्यो श्रीहरि केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. पुनराचम्यो परत करायचं. ओम श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. हात जोडा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. डोळ्यानं पाणी लावून घ्या. श्रीमद्भगवतो सुमुखसुगंध जगबिलो चरणकलंबोदरे जविगडो जागुणाय देवानंदो बालचंद्रो जानाद्वदये दानी नामानि बडे जादिवे विद्यारंभे विवाहेजो प्रवेशे निर्गमे दासंग्रामे संकटे जय विघ्नस्तस्ये नाजय गुलाम भरतरं देवं शजवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदन्त्याय सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलाय वरे तदेव लग्नोदन्तदेवो ताराबलञ्चन्द्रबलन्तदेव विद्याबलन्तदेव लक्ष्मीपदेङ्घ्रियौ स्मरामि लाभस्तेषां कुतस्तेषां पराजयाः येषां निरतामरतो जनार्दनः विनायकं गुरुं भानं ब्रह्म विष्णुमेश्वरानौ सरस्वतीम्यणौ व्याधौ सर्वकार्यार्थसिद्धये अभिवृद्धार्थसिद्ध्यर्थं पूजतो यस्रादुरैः सर्वविघ्नहरतु गणाधिपतये नमः. सर्वेष्वरब्धकार्येषु त्रयस्त्रिपंचराः देवाजन ब्रह्मे जनार्दना नेत्रस्पर्शः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराः कल्पे वैवस्वतमन्वन्त्रे अष्टाविंशे युगे युगे प्रथमजने जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापदे रामकेन्द्रे बौद्धावतारण्डकरण्ये शालिवाहन संतवर्धन व्यावहारिके शोभनामत्सवोत्तरस्य मंगलविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. म्हणा. मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्ति अर्थम काश्यप गोत्रे उत्पन्नः. तुमचं नाव घ्या. दासः यजमानः अहम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य प्रतिबंधक बाधकानां मम इह वास्तु शुद्धता प्राप्ति अर्थम प्रतिवार्षिक विहितम पार्थिव सिद्धिविनायक उमामहेश्वर सहित यथा ज्ञानिनो यथा मिलितो उपचारो द्रव्यो ध्यानो पूजनो आख्यम कर्म आणि घेऊन सोडा. करिष्ये तत्रार्थम महागणपती पूजनम 4 वेळा सोडा. कर्म
करिष्ये गणानां महागणपती स्मरण पूजनं च कलश घंटा दीप पूजनं च करिष्ये वक्रतुंड महाकायो सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा अस्मिन् सांगं सपरिवारं अस्मिन् सांगं सपरिवारं सायुधं शुक्लं आवाहयामि महागणपतये नमः ध्यायामि महागणपतये नमः आसनार्थे अक्षदान समर्पयामि एक वेळ पाणी महागणपतये नमः पाद्यं पळी देऊन झालं पाद्यं समर्पयामि पळी भरून घ्या महागणपतये नमः गंधपुष्पयुत अर्घ्यं समर्पयामि महागणपतये नमः आचमनीयं प्रदीपः समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रार्थे निर्मितो कार्पासवस्त्रं ठेवा ठेवा समर्पयामि महागणपतये नमः यज्ञोपवीतां समर्पयामि महागणपतये नमः इवे पाणी सोडा यज्ञोपवीतार्थे आचमनीयं समर्पयामि महागणपतये नमः विलेपनार्थे बरोबर चंदनं समर्पयामि हकुंकु वृद्धिसिद्धिभ्यां नमः हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं सिन्दूरं समर्पयामि सर्वालङ्कारार्थे अक्षदानो समर्पयामि ऋतुकालोद्भव पुष्पं प्रसन्नपूजार्थे दूर्वाङ्कुरं बिल्वपत्रञ्चो समर्पयामि महागणपतये नमः धूपं दाखवा समर्पयामि महागणपतये नमः धूपं समर्पयामि निरंजन महागणपतये नमः दीपं समर्पयामि महागणपतये नमः नैवेद्यार्थे पुरतस्थापितो पंचखाद्य नैवेद्यं पाण्यात भिजून घ्या डावा पकडायचा नैवेद्य दाखवून घ्यायचा असं पकडायचं आहे बघा आणि ते द्रोणाभोवती असे गोल फिरवायचे प्राणाय नमः अपानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः पाणी सोडा नैवेद्यम 6 वेळा परत प्राणाय नमः परत घ्यायचं हां भिजवा प्राणाय नमः अपानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः त्याच्यावर ठेवा नैवेद्यम समर्पयामि 4 वेळा पाणी सोडा उत्तरापोषणं समर्पयामि 4 वेळा सोडा हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चंदनं त्याच्यावर बरोबर त्या विड्यावर बाजूच्या नारळावर थोडं थोडं पाणी घाला मुखवासार्थे पूगी फल तांबूलम फलार्थे नारिकेल फलम समर्पयामि कर्पूरदीपं कर्पूरगौरं करुणावतारं सौदारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि महागणपतये नमः कर्पूरदीपं समर्पयामि अचिन्त्याव्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्त जगदाधारो मूर्तये हे ब्रह्मणे नमः मंत्राक्षदान् समर्पयामि नमस्करोमि हाथ जोड़ा कार्यम में सिद्धिमायंदो प्रदन्नेत विजाते विज्ञानी नायमायंदो सर्वाणि सुरनायको एक पै पाणी सोडा अनयाकृत पूजनेन महागणपतेप्पीयतां याला हात लावा कलशाच्या मुखे विष्णू कंठे माझिदहा मूले तत्र मध्ये मांगवदाः कलशदेवता हातात घ्या टाकायचं गंधपुष्पं समर्पयामि घंटेला ऐकला आगमार्थंतु देवानां दरवाज व्हायची घंटिका देव्यै नमः गंधपुष्पं वाजवा जरा घंटिका देव्यै नमः गंधपुष्पं समर्पयामि दिव्याला ऐकला दीपदेवताभ्यो नमः गंधपुष्पं समर्पयामि असू दे राहू दे गंधपुष्पं समर्पयामि नमो दिव्यै महादेव्यै शिवायै सतत नमः वरती टाकून द्या टाका वरती मंटपस्थाली देवताभ्यो नमः गंधपुष्पं समर्पयामि अपवित्र पवित्र वा सर्वांवस्तांगतो विवाह यस्परेत पुंडरीकाक्षम याच्यात भिजून घ्यायचो गणपतीवर स्वतःवर साहित्यावर प्रोक्षण करून घ्यायचं हां अपवित्र पवित्रो वा सर्वांवस्तांगतो विवा यस्परेत पुंडरीकाक्षम सभायाः भ्यंतरम शुचिः टाकायचं
अथ ध्यानम गणपतीच्या वड बघायचं आणि हात जोडायचे. अथ ध्यानम गजवदन्त्यं तिष्ठदौष्टन्तनेत्रं बृहदुरयं पूतिराजं पुराणं अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमेजं विघ्नराजं नमामि. संकष्टमहागणपति देवताभ्यो नमः. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. ध्यायामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. आवाहयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षदानो समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. थोडं पाणी घाला पायावर, थोडं एकदम पळी. हां, पाद्यम एकदम थोडं. हां, पाद्यम समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पळी भरून घ्या. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पंचामृतस्नानाम थोडं घालायचं. हां, हो, एकदम थोडं एवढं. पंचामृतस्नानं समर्पयामि. पयोदधि चैव मधुशर्करादिं स्थापयामि सदा भक्त्या प्रीतो वसुरेश्वरो. पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सकलपूजार्थे राजोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. 2 वेळा पाणी सोडा. स्थापित धूपदीपं समर्पयामि. शेषपंचामृत नैवेद्यम. असं नैवेद्य दाखवून घ्यायचं. हां, शेषपंचामृत नैवेद्यम निवेदयामि. याच्यात भिडवायचं. हे बघा, असं भिजवलं की परत दाखवायचं, परत तीच दुर्वा घ्यायची, परत बुडवायचं, परत दाखवायचं. 2 वेळा 6 वेळा दाखवायचं. हां, हो हो. नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यम शेषपंचामृत नैवेद्यम. प्राणाय नमः. पानाय नमः. व्यानाय नमः. उदानाय नमः. समानाय नमः. ब्रह्मणे नमः. पाणी सोडा, तसंच पाणी सोडायचं. नैवेद्यम समर्पयामि. परत दाखवा. प्राणाय नमः. पानाय नमः. व्यानाय नमः. उदानाय नमः. समानाय नमः. ब्रह्मणे नमः. एक दुर्वा ह्याच्यात टाका, एक दुर्वा गणपतीवर ठेवा. नैवेद्यम समर्पयामि. 4 वेळा पाणी सोडा. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. अनेन कृतभोजनेन. या विड्यावर पाणी घालायचं, याच्यात पाणी भिजवायचं आणि असं पाणी शिंपडत राहायचं आहे. अभिषेक. हां, शिव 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 पुष्पदंत वाचो महिन पारंदे परमविदयो यज्ञ सदृश सूत्रब्रह्मादीनामपि ददवसन्नास्वैग्रहा अथा वाच्य सर्वत्वमसि प्रणामावधिकरणं ममापेश स्तोत्रे हर निर्ववाद परिग्रहादीतबन्धानन्तवशमहिमा वाङ्मनसयो रतते व्यावृत्यायं चकितमविदते श्रुतिरभितकविदा गौडा कस्य नोजाः मधुपिता वाच परमौनदनिर्मितवतस्तव ब्रह्मं वा गपिसुरगुरो विस्मयमदममतवेदां वाणीं गुणकथन पुण्येन बोधः पुनःप्यर्दयेऽस्मिन् पुरमदरबुद्धिरव्यवस्थिता. नारदोवाच ब्रह्मेजलदादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं नित्यमायुगमारतसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं द्वितीयं कृष्णपिङ्गाक्षं च कवचं चतुर्थं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन धूम्रवर्णं तथाष्टकम् नवमं भालचन्द्रं चोदशमन्तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशन्तु गजाननः द्वादशैतानि नामानि पठेजायन च विघ्नोऽयन्तस्यो सर्वसिद्धिकरो विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी पुत्रयोज्ञान् मोक्षार्थी लभते गणेश जुणति स्तोत्रं हेतुर्माणेन्द्रमयो अष्टभ्यो ब्राह्मणेभ्य च लिखित्वाय समर्पयेतस्य विद्यागणेशस्य प्रसादतः अमृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिष्ठास्तु. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं. उभं राहणार काय? उभं राहा. वस्त्रोपवस्त्रार्थे निर्मित कार्पासवस्त्रं समर्पयामि. तथा च पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पहिले हातात घाल, ह्या हातात घाल बरोबर, आणि मग डोकीत घाल. यज्ञ दोन्ही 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 हात पकड, दोन्ही हात पकड. जाणवेळा दोन्ही हात पकडायचे. हां. यज्ञोपवीतां समर्पयामि. सोंड्यावर खाली घे. गंध लावायचो. विलेपनार्थे ह्यात बोटा. हां, विलेपनार्थे बरोबर. चंदनम डोकल्यात लाव. चंदनम दोन्ही लाव, दोन्ही लाव, व्यवस्थित दिसू दे.
चंदनम समर्पयामी. ठेवा. हळद कुंकू घालायचं. हे हरिद्रा कुंकुमम सौभाग्यद्रव्यम समर्पयामी. नानापरिमद्रव्यम सिंदूरम समर्पयामी. ठेवा. सर्वालंकारार्थे अक्षतानो खाली खाली पायावर समर्पयामी. माल्यादीनि सुगंधीनि मालद्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. दूर्वायुग्मं दूर्वायुग्मं समर्पयामी. खाली घे जरा. दुर्वा फुलं लावून घे. ऋतुकालोद्भव पुष्पम कालोद्भव पुष्पम समर्पयामी. एक डोक्यावर ठेवलं तरी चालेल. कालोद्भव पुष्पम समर्पयामी. उपम दाखवायचं. वनस्पतिरजोद्भूतो गन्धाद्योऽन्तोत्तमाग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं समर्पयामि. तथा च आज्यं सुवर्धियं त्रैलोक्यन्निमिरावः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे पुरतस्थापितो पंचखाद्य नैवेद्यम. घ्या. 2 वेळा दाखवायचं. हां तसंच मगाशी दाखवलं होतं. 2 वेळा. हां पहिली मी पाणी घालतो हातावर. घे हातावर पाणी घे. खाद्य नैवेद्यम गोल फिरवायचो. प्राणाय नमः. सावकाश. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. 6 वेळा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामि. 4 वेळा पाणी सोडायचो. उत्तरापोषणाम सोडायचं. मी हातावरून घालतो. सोड. नको. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामी. मुखवासार्थे या विड्याला हात लावायचा. विड्याला हां नको असं हात लाव. मुखवासार्थे पूगीप्रदांबूलं फलार्थे नारिकेलफलं नाना फलानि च समर्पयामी. असं मागे प्रदक्षिणा काढायच्या. यानि कानि च पापानि जन्मान्तर्जन्यानि च हां प्रदक्षिणा तानि तानि रक्षन्ति प्रदक्षिणा पदे पदे अन्यदाचरणं नास्ति. त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरो. असं झोपून नमस्कार करायला. साष्टांगवयमनामध्ये प्रयत्नेन मया कृतः साष्टांगं समर्पयामि. ततो गीतं नृत्यम् आन्दोलनं सर्वे उपचाराः नमस्कारं समर्पयामि. या समोर या. हात जोडायचे. आवाहनं न जानामि तवाजनं पूजां जैवनामि क्षम्यतां परमेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरो यद् पूजनं मया देवो परिपूर्णं तदस्तु मे अन्यथा शरणं नास्ति. त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरो. अपराधोदराणि क्रियन्ते हरे मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरो. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव जागता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि विद्यां देहि धनं देहि सर्वान् कामां देहि मे यशस्वी याचना मोक्षा तव पूजा क्रियादि संपूर्णदायाति सद्यो वन्दे तमच्युतं पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. हात जोडा. पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. प्रदक्षिणा नमस्कारपूर्वकं समर्पण. बसा. नमस्कारं समर्पयामि. एक पाणी सोडायचो. अनेन कृतपूजनेन यथा ज्ञानेन कृतपूर्वाराधनेन पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रियन्तां तत्सत्कृष्णार्पणमस्तु. पाणी सोड. तत्सत्कृष्णार्पणमस्तु. भगर्ताद् भगर्ता भर्ता विघ्नान्ति पूर्वी प्रेम कृपाय याति सर्वांगी सुंदरौ दिशेन्दुराजि
कंठी धरती माळ मुक्ता फळांची देव देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव रत्नावृत फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची मोठी कुमकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभ भरा गुणदृणदीनु पोरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव ब्रह्मोदर पीतांबर मणिवर बंधना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी दुर्विण संसारी अनाथनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडले आता संकट निवारी जय देवी महादेवी महिषासुरमथनी सुरवरदे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी चमले परंतु न बोले काही साही विवाद वरिता पडले प्रवाही ते तू भक्ता रागी पावसल बुलाही जय देवी महादेवी महिषासुरमथनी सुरवरदे तारक संजीवनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्राजा क्लेशा पातळी जोडी तोडी भव पाजा अंबे दुर्वा दोरी कुळपुर विला आजा नर हरि तल्लीन झाला पद पंकजलेजा जय देवी महादेवी महिषासुरमथनी सुरवरदे तारक संजीवनी जय देवी आलिंग लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत्य पूजन भावे वाळीन मणे नमा त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परं गजाननायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा सिद्धिविनायक महादेव पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमः महानिरांजन दीपम कर्पूर दीपम समर्पयामी सगळ्यांनी हात जोडा सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हे ज्यादा जय जय रघुवीर समर्थाची या सेवका वक्रपा आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे जयाची लीला वर्णती लोकतिन्ही उपेक्षू नका रामदासाभिमानी ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोनी नेत्री दोन हिरे प्रकाश भरे अत्यंत ते साजरे माता गोचिर भावरे वळीवरे दुर्वांकुरांचे दुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे या मोरयाला स्मरे मुदाकरात् मोदकं सदा विमुक्ति साधकं कराधरावतौजकं विलाति लोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं अशा प्रकारे भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी ही साजरी केली. पुराणोक्त जशी करतात तशी तुम्हाला करून कृती सकट दाखवलेली आहे. सामानासकट साहित्य एकत्र करून यजमान आरती कापूर आरत आणि सांगणं बोलणं जी प्रार्थना करतात त्यानुसार सर्व सकाळपासून आतापर्यंतची सेवा अर्चा पूजा केली ही तुम्हाला मान्य करून दिली आणि तुम्ही साध्य करून घेतली. अशीच करावी ही तुमच्याकडे विनंती करतो.